तर मंडळी वापस एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे मनाली वांगणकर मालवणी रेसिपी। तर आजची रेसिपी थोडीशी जरा स्पेशल आहे, कारण आज अनंत चतुर्दशी आहे, 11वा दिवस आहे गणपतीच्या विसर्जनाचा। तर आज मग स्पेशल मम्मी काहीतरी बनवते। तर मम्मी बनवते आज बासुंदी बनवून दाखवते। तर तुम्हालाही बासुंदी आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। तर आपण आता किचनमध्ये जाऊया आणि सुरुवात बघूया त्याची कशी होते। आज आहे रविवार आणि आज आहे गणपतीची 11वा दिवस, आज विसर्जन होणार आहे। तर आज म्हणजे स्पेशल म्हणजे आज मम्मी बनवते बासुंदी। तर ही बासुंदी कशी 5 मिनिटात कशी बनवली जाते ना, तर 5 ते 10 मिनिट ना मम्मी, तर 5 ते 10 मिनिटांमध्ये मम्मी बासुंदी कशी बनवून दाखवणार आहे ना, तर ते आज सांगणार आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे आपण तिथून सुरुवात करूया। हे बघा, नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ना साध्या आणि सोप्या पद्धतीत ना बासुंदी कशी बनवता येईल ती तुम्हाला दाखवणार आहे। तर ना हे बघ, कमी साहित्यामध्ये मी दाखवणार आहे। हे बघा, मी हे ड्रायफ्रूट घेतले, पिस्ता, बदाम आणि काजू सुरीने असे बारीक करून घेतले, आणि वेलची पावडर घेतली आहे, आणि साखर मी तुम्हाला टाकेन ना तेव्हा चवीनुसार दाखवणार आहे। तर आता आपण प्रथम काय करणार माहिती आहे, म्हणजे बासुंदी कशी वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण मी तुम्हाला ना साध्या आणि सोप्या पद्धतीत दाखवते, कमी साहित्यामध्ये। बासुंदी बनवते वेळी ना ते असं म्हणजे घट्ट होण्यासाठी ना आपला तो ब्रेड असतो ना, तो ब्रेडची चारी बाजूने असे स्लाइड काढून घ्यायचे, कापून घ्यायचे, आणि तो मधला भाग असतो ना तो मिक्सर मध्ये घ्यायचं आणि चुरा करायचा आणि तो त्याच्यामध्ये टाकायचा, त्याने थिकनेसपणा म्हणजे घट्टपणा येतो। पण मी तसं नाही दाखवत आहे, नुसतं दुधाचं दाखवते। आणि दूध कोणतं घ्यायचंय माहितीये, म्हशीचं दूध घ्यायचंय, गोकुळ किंवा तुम्ही म्हशीचं कुठचंही घेऊ शकता, पण नाही तर गोकुळ घ्या, पण ते म्हशीचं दूध घ्या, कारण म्हशीच्या दुधामध्ये कसं मलई जास्त असते ना, आपल्याला बासुंदीला मलईवाले दूध पाहिजे, मग छान थिकनेसपणा येतो। तर मी ना आता हा बघा गॅस पेटवून घेतलाय, आणि मी आता ना दूध 1 लिटर घेतलंय, तुम्ही 1.5 लिटर दुधामध्ये पण करू शकता, कारण आता आम्ही माणसं कमी आहोत ना, म्हणून मी 1 लिटर दुधामध्येच करते, कारण आम्ही डायबिटीस पेशंट आहोत, आम्हाला जास्त गोड खायचं नाही ना, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी बनवायला घेतलंय। तर मी घेतलंय 1 लिटर मध्ये, तुम्ही बनवायला घ्याल ना तर मग 1.5 लिटर मध्ये घ्या, आणि भांडं ना असं नॉनस्टिकचं पसरट घ्या, म्हणजे ना ती जी आता हे ढवळायला असं पसरायला ना बरं पडेल। आणि आता मी गॅस ना फास्ट ठेवलाय, तर असं ना कंटिन्यू असं गॅस फास्ट ठेवून ना नुसतं ढवळत राहायचं असं, आणि नंतर ते हे दूध आहे ना खट्टा खट्टा होत येणार, आणि नंतर मग ना असं कडेने जी मलईसाठी ना ती अशी आतमध्ये अशी घ्यायची आणि ढवळत राहायचं। मग आता तू असं किती वेळ करत बसणार? हे ना मी आता असे 15 मिनिटं ना, 15 नाही, एक 10 मिनिटं मी असं ढवळत राहणार गॅस फास्ट ठेवून, आणि त्याची मग मलाई मध्ये मिक्स करत ना। हा, ते आता घट्ट दूध होईल ना, तेव्हा ती मलाई सर्व एकत्र येणार, घट्ट होणार, आणि मग बासुंदी तयार होणार। तर असं ना फास्ट गॅस करून तुम्ही बाजूला जाऊ नका, नाही तर ठेवाल चमचा, गॅस फास्ट कराल आणि काहीतरी काम करत बसाल, मग सर्व दूध ना ते बाहेर येईल आणि मग तुमची बासुंदी फेल होईल। मग ही काळजी तुम्ही बरोबर घ्या व्यवस्थित। मग ह्याला तू हळद नाही वापरणार अशा रंगासाठी? नाही, हळदची गरज नाही, ह्यालाच आता पिवळा कलर येणार बघ। अच्छा, हा, तर हळद टाकायची काही गरज नाही। बोल। हे बघा मंडळी, तर ना अशा प्रकारे ना हे बघा आता थोडंसं कमी होत आलंय ना, आटत आलंय ना, असं ते असं ही साईज येईल ना अशी कडेने, ती अशी मध्ये अशी ढवळत राहायची। आणि मी ना माझ्याजवळ आहे म्हणून मी टाकते थोडासा, काय बोलतो, केशर आहे, तर मी थोडासा टाकते आहे म्हणून, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, असेल तर यूज करा तुम्ही। केशर एकदम ना, हा, माझ्याजवळ आता आहे म्हणून मी यूज करते, तर मी केशर टाकलाय त्याच्यामध्ये, आणि असं ना ढवळत राहायचं असं, हे बघा असं, मग ते हळूहळू ना आटत येईल आणि मग ते असं घट्ट होईल। आणि काही लोक ह्याच्यामध्ये ना मिल्क पावडर पण टाकतात, हा, म्हणजे असं घट्टपणा येण्यासाठी, पण मी तुम्हाला सिंपल आणि साध्या पद्धतीत, म्हणजे आपल्या जवळ घरात जी सामुग्री असेल ना त्याच साहित्यामध्ये मी तुम्हाला बासुंदी बनवून दाखवते, सिंपल आणि साध्या पद्धतीत। आज काय झालं माहितीये, आज ना अनंत चतुर्थी आहे ना, तर काहीतरी गोड आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे ना, तर मी बासुंदी बरेच दिवस बनवली नव्हती ना, तर म्हटलं चला आता गणपतीच्या निमित्ताने आपण बनवू आणि तुम्हाला पण दाखवू, म्हणून मी आता ती बासुंदी बनवायला घेतली आहे।
तर तुम्ही ना पुरी बरोबर सुद्धा बासुंदी खाऊ शकता. एवढं ते महागडा श्रीखंड आणण्यापेक्षा हे पण परवडतं ना, आणि चांगलं असं खाल्ल्याचं एक हे होतं. श्रीखंड काय आपण नेहमीच सारखा सारखा खातो ना, मग कधीतरी अधून मधून अशी बासुंदी बनवा, आणि श्रीखंड पुरी बरोबर बासुंदी छान लागते. जसं आपण श्रीखंड पुरी कशी खातो तशी बासुंदी आणि पुरी खायची, छान लागतं ते. हे बघा मलाही वाटलं बाजूबाजूला ना असं आली. जास्त वरती आल्यावर का, तर थोडा वेळ गॅस बारीक करा. तर बघा मलाही बाजूबाजूला आलेली, आता ती कशी आतमध्ये घेऊन ना मिक्स करायची. आता ते जास्त वरती आल्यावर का वाटलं ना, म्हणून मी थोडा गॅस बारीक केलाय, मग परत मोठा करायचं. जर वाटलं ना एकदम बाहेर येण्यासारखं दूध वाटतं, तर पटकन थोडा वेळ बारीक करायचं 2 मिनिटांसाठी. आता तर हे बघा मंडळी ना, अशा प्रकारे बघा हे पूर्ण भरलेलं होतं ना दूध. आता हे आटून एवढं झालंय, तर हे असं साईडने येतं ना, ते असं मध्ये मध्ये ना असं हे आतमध्ये घेत राहायचं, नाही तर ते कढईला सुकून जाईल. सुकायला नाही द्यायचं, मग आतमध्ये घ्यायचं. आणि आता आपण ना साखर टाकतोय चवीनुसार. मी आपला रेग्युलर जे चमचे असतात ना, आपण शिऱ्या बिऱ्याला यूज करतो घ्यायला, ते मी हे 3 चमचे घेतलंय. तर तुम्ही चवीनुसार घ्या, जास्त नको, नाही तर मग ते दूध गोड असतं ना, मग ते अजून जास्त गोड होईल. नंतर तुम्ही चवीनुसार नंतर पण टाकू शकता. तर आता मी ना थोडी वेलची टाकते. वेलची पावडर ना? हा, वेलची पावडर टाकते. तर मी थोडा गॅस बारीक केलाय. आता ही म्हणजे आमच्या तिघांसाठी बनवली, पण आम्ही जास्त नाही बनवली, त्यामुळे एवढी झाली. तुम्ही जास्त बनवू शकता, त्यासाठी तुम्ही दूध जास्त घ्या. मी आता फक्त 1 लिटर घेतलंय. आणि तुम्हाला ना ह्याच्यामध्ये अजून एक टिप सांगते. हे बघा, ही ना ही जी वेलची मी टाकते ना, ती वेलची मी ना साखर टाकून ना, वेलची दाणे ते बारीक करून मिक्सरला लावून ठेवते. मग कसं असं पटकन घ्यायला बरं पडतं. आणि ना मी मग झालं काम की फ्रीज मध्ये ठेवते, व्यवस्थित राहते ती, खराब नाही होत. आणि ही आपली कॉफी असते ना, नेस कॉफी, त्याची बॉटल होती, मग ती संपली ना, मग त्याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून मग मी वेलची भरून ठेवली, वेलची पावडर. आता तू वेलची पावडर किती टाकली? आता मी ना ते एक छोटा चमचा होता ना गोलवाला, तो 1 चमचा टाकलाय हे वेलची पावडर. आणि आता ना हे बघा, अजून तुम्हाला जर ना असं जास्त लोक असतील आणि अजून त्याच्यामध्ये घट्टपणा येण्यासाठी टाकायला लागलं ना, तर आपले खवा टाका. किती टाका तुम्ही? ते पेढे आपले एवढे एवढे असतात ना, ते 2 पेढे होईल एवढा टाका तो खवा याच्यामध्ये. मग एकदम घट्ट होईल, ते जास्त आटवावं लागणार नाही. आता मी नुसतं ना ह्या दुधामध्येच केलेलं आहे, काही टाकलं नाही, फक्त दूध टाकले. आणि आता गार्निश साठी वरून मी ते ड्रायफ्रूट तयार केले आहेत ना, ते वरून टाकणार आहे. तर 15 मिनिटं आटायला लागले ना दूध? 15 ते 20 15 ते मिनिटं. 20 मिनिटं लागली मला आता आटायला. आणि कसं माहितीये, अचानक जर तुमच्या घरी पाहुणे आले असतील आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, आता आयत्या वेळी लगेच गोड पदार्थ काय होईल, मग तुम्ही काय करा, मुलांना पाठवा दुकानामध्ये 1 लिटर 1 ते 1.5 लिटर दूध आणून घ्या, आणि अशा नॉनस्टिकच्या पसरट भांड्यामध्ये बनवायला घ्या. कारण हे ना पसरट भांड्यातच करायचं, तुम्ही डोकाविपात प्रयत्न करू नका करायचं. आणि मग हे कसं जेवण तुमचं होतं हे पण होऊन जाईल, आणि त्या पाहुण्यांना पण वाटेल चांगलं काहीतरी पदार्थ आज आपल्याला खायला मिळाला, त्यांना पण खाण्यात, आणि तुम्हाला पण बरं वाटेल ना. हे बघा अशा प्रकारे. तर आता मी ना नंतर तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. आता ड्रायफ्रूट टाकशील ना तू? ड्रायफ्रूट आपल्याला वरून टाकायचे हे सर्व करायला. म्हणजे ते आता जेव्हा पोचशील तेव्हा त्याला टाकशील का? हा, आता मी तुम्हाला दाखवणार आहे ना भांड्यामध्ये काढून, तेव्हा मी ड्रायफ्रूट कसे टाकायचे ते दाखवते तुम्हाला. म्हणजे आता आपली बासुंदी पूर्णपणे हो, तयार आता झाली. पूर्णपणे बघा अशी घट्ट अशी झाली आहे. हे बघा, आता ही तुम्ही कशी पुरीमध्ये अशी बुडून खाऊ शकता. तर मंडळी तुम्ही बघितलं की बनवायला जास्त वेळ नाही, फक्त ते गरम व्हायला 15-20 मिनिटं लागतात. नाहीतर एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात हे बघा, बासुंदी. हे काही साहित्य लागलं नाही. तुम्हाला वाटलं तर मिल्क पावडर टाकू शकता, पण मी काहीही टाकलं नाही, नुसतं दूध फक्त एवढं आटवलंय आणि फक्त कंटिन्यू असं ढवळत राहिली आहे. तर मी आता ना गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर अशा प्रकारे आपलं बासुंदी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचं हे मिक्सर बघा, टाकते. आपली अशी तयार झालेली आहे. मी ही आता काढून घेतली आहे. आणि आता मी ना जे ड्रायफ्रूट तुम्हाला मग असे दाखवले होते ना, मी पहिले त्याच्यात नाही टाकले, आता मी टाकणार आहे असं गार्निश साठी. हे बघा असे ना, वा वा वा, काय वास हे सुटलाय. बघा, असे तुमच्या घरी पाहुणे आले ना की असं ना एकदम शॉर्टकट तर आणि बघू शकता मस्त की एकदम पैकी. किती
फक्त गरम व्हायला 15-20 मिनिटं लागली. बाकी फक्त 5 मिनिटाच्या कामात, साहित्य पण जास्त नाही. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी सहज आणि सोप्या पद्धतीत बनवू शकता. बघा एकदम सुंदर प्रकारे झालेली आहे आपली बासुंदी तयार, एकदम सोप्या पद्धतीने गोड अशी. तर आणि ही फ्रीज मधून खाण्यामध्ये चांगली आहे की गरम असताना खाण्यात चांगली? फ्रीज मध्ये ठेवून थंड झाल्यावर पण छान खायला मजा येते. अच्छा, तर अशा प्रकारे म्हणजे आपल्या झालेली आहे बनून रेसिपी. बाहेर पण ठेवू शकता. तुमच्या जर फ्रीज नसेल ना तर असं फ्रीज मध्ये ठेवायला असं काय नाही, पण फ्रीज मध्ये थंड अजून चांगली लागेल खायला. नमस्कार मंडळी, मग आज आमची बासुंदी कशी काय वाटली? छान वाटली ना? आणि असेच आम्हाला तुम्ही ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटी, सबस्क्राईबच्या नंतर जी बेलचं चित्र दिसते तिथे क्लिक करा. तर आम्हाला समजेल की तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय म्हणून, आणि आम्ही याच्यानंतर असेच तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीत रेसिपी दाखवत जाऊ. पण तुम्ही बघायचं बंद करू नका. आणि आता आपण देवाला दाखवूया ना, आज अनंत चतुर्थी आहे ना, तर आपण स्वामींना देवांना असं दाखवूया आणि आपण पाणी सोडूया. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. गणपतीचं पण घे ना. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री शिव समर्थ.